तो आओ यार अपने कान में ईयरफोन्स डाल। जय शिवराव, तुमचं स्वागत आहे एडिटिंग किडा यूट्यूब चॅनलवरती. ना आजच्या व्हिडिओचा विषय खूपच हार्ड आहे. असा व्हिडिओ इंस्टाग्रामला ट्रेंडिंगला चालू आहे, आता ट्रेंडिंगलाच चालू आहे. तर तुम्ही व्हिडिओ कसा आला ते मग नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ म्हणजे आपला ट्रेंडिंग व्हिडिओ आहे ना, तो तुम्हाला पहिला दाखवून देतो मी. ना कसा वाटला ट्रेंडिंग व्हिडिओ? ना खूपच मजेदार व्हिडिओ आहे आणि की मला खूप आवडला तो व्हिडिओ. आणि त्यात त्यात गाणं पण मस्त टाकलेलं आहे. तर आपण असा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टीची गरज आहे ते सांगतो मी आधी. तुम्हाला एक Alightmotion ॲपची गरज आहे. नंतर जे मटेरियल आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये भेटणार आहे, ते पण फ्रीमध्ये. आणि जर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल झालं तर तिथे जॉईन व्हा, कारण की तिथं मी दररोज अपलोड करत असतो फ्रीमध्ये. तर आपण व्हिडिओ आता सुरू करूया. तुम्हाला काय करायचं नाही, Alightmotionमध्ये अशी प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायची. ही बिटमार्क प्रिसेट आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. ही अशी इम्पोर्ट करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला प्लस म्हणजे तुमच्या ज्या फोल्डरमध्ये त्या फोल्डरमध्ये जायचे. आता मी माझ्या एलिमेंट या फोल्डरमध्ये सेव्ह झालेलं आहे. ही अशी इमेज आहे, ती फुलला अशी करून घेऊ. मग जर तुम्हाला ब्लर इमेज HD क्वालिटीमध्ये कशी करायची त्यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा. असं झाल्यानंतर तुम्हाला दुसरे एक व्हिडिओ याच्यामध्ये इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन या प्लसच्या आयकॉनवरती जाऊन असं खाली ओढून घ्यावं याला. असं आल्यानंतर परत प्लसवरती जायचं आहे, एलिमेंटमध्ये जायचं आहे. म्हणजे मी एलिमेंटमध्ये सगळं सेव्ह करून ठेवलेलं आहे. यावरती टॅप करा आणि मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन याची साईज जरा कमी करून घ्या. वरती करा, अजून साईज कमी करून घ्या. असं झाल्यानंतर इमेज पूर्ण अशी लांब, कारण की मोठी इमेज आहे. आता हे असं झालं आहे. त्यानंतर तुम्हाला अजून काय काम करायचं आहे, याच्यामुळे ना या सॉन्गबद्दल एक फोटो ॲड करायचा. असा हा फोटो आहे. आता त्याची साईज तुम्ही थोडी कमी करून घ्यायची. मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन अशी साईज कमी करून घ्यायची. परत ह्या बॅकच्या वरती टॅप करायचं, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं, ॲडेड बॉर्डरमध्ये जायचं, बॉर्डर ॲड करायची ब्लॅक कलरची आणि त्याची साईज अशी थोडीशी वाढवून घ्यायची. असं झाल्यानंतर परत त्याच्यावर टॅप करायचं, मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन याची अजून साईज कमी करून घ्यायची आणि त्या अशी वरती न्यायची. पाहून त्या व्हिडिओच्या याच्यावर टॅप करायचं. अशी झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याहून थोडी बारीक करायची. परत बॅक जाऊन शॅडोमध्ये जाऊन शॅडो थोडी कमी करून घ्यायची. एवढी बात झाली. त्यानंतर तुम्हाला सॉन्ग ऐकून घ्यायचे. परत तुम्हाला पहिले इमेज फुल लास्टपर्यंत घेऊन जायची आहे अशी. परत पुढे यायचे. असं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे,
आता इथं ही इमेज मिडलमध्ये आहे का ते चेक करायचं पहिले. आता ही मिडलमध्ये आली. त्यानंतर तुम्हाला प्लसवरती टॅप करायचं, टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि इथं टेक्स्ट टाईप करत नाही. इतनी सी बात है. इथं रोबोटिकवरती जाऊन हा फॉन्ट ॲड करायचा आहे. या फॉन्टची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन मी तुम्हाला. ह्याला मध्ये घ्यायचं आहे, इथनं कलरवरती जायचं, ब्लॅक करायचं आणि तो फॉन्ट तुम्हाला असा मध्ये आणून ठेवायचा. इथनं ओके करायचं. आता तुम्ही चेक करू शकता. आता मी काय केलं तर तो फॉन्ट थोडासा राहिला होता, तर मग काय करायचं, आता याच्यावर टॅप करायचं, यावरचे ॲरो त्यावरती टॅप करायचं, त्याच्यावर अजून एकदा टॅप केलं की तुम्ही लास्टपर्यंत येशाल आणि नंतर ह्या दुसऱ्या ॲरोवर टॅप करायचं, म्हणजे तुमचा अख्खा फॉन्ट लागून जाईल. नो सॉरी, त्याच्याला माझा फोटो परत डिलीट चालतो तो. त्या फोटो टॅप करायचं, यावरती टॅप करून परत लास्टला यायचं आणि हा दाबायचं. आता सगळे फोटो ॲड झाले तुमचे. असं ॲड झाल्यानंतर तुम्हाला यामध्ये लोगो ॲड करायचा तुमचा. तुमच्या चॅनलचा लोगो कसा बनवायचा, त्यावरती पण व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावर बनवतो व्हिडिओ. आता असा मी लोगो बनवला आहे. ते साईज जरा कमी करणार, प्लस आयकॉनवर टॅप करणार, त्याला असा महिना ना, आणि नंतर जी मधली आपण जी जो बीट मार्क म्हणजे जो सॉन्ग चालतोय त्याची जी इमेज बनवली, सॉरी ती हे बनवली आपण, काय म्हणतो त्याला, बीट बनवली, त्यावरती टॅप करायचं आणि जरा मध्ये ओढून घ्यायची. म्हणजे तर मी सॉरी लोगो तो पूर्ण नव्हता घेतला, मी तो लोगो आता असं पूर्ण नेतो. असं झालेलं असं. म्हणून हे सॉन्ग तुम्हाला ऐकायचं असेल ना, पूर्ण हेडफोन घालून तुम्ही ऐका, तेव्हा तुम्हाला लय भारी वाटेल. आता असं आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, एक्सपोर्ट बटनावर टॅप करायचे आणि इथने एक्सपोर्ट करायचे. भाऊने तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला, आवडला त्याबद्दल लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. भाऊने व्हिडिओ कसा आला त्याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आणि लाईक केलं नसेल तर लाईक करा, आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आता आपण पुन्हा भेटूया अशा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. घरी राहा, सुरक्षित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.